जर 40 किलोचा पोरगा जर 80 किलोच्या माणसासारखा जेवायला लागला तर इट इज अ मॅटर ऑफ टाईम की तो 80 किलो होणार आहे. ऑफिसमध्ये आज समोसा आणले, उगीचच ते 2 समोसा खाऊन टाकले. आता ते 500 कॅलरी खाल्ले मी, त्याला ऑफसेट करायला मला 1.25 तास चालावं लागेल. विमेन आर 20 kgs लायटर देन मेन, पण ते नाही राहिले. आता वी आर इटिंग इक्वल, म्हणून ते नॉर्मलायझेशन ऑफ वेट झालं आहे फॅमिलीमध्ये. तिन्ही मेंबरचा वेट एकच झालं की 125 किलोमुळे त्यांच्या आयुष्यात काय परिणाम होणार आहे हे त्यांना कळत नाही. तर त्याच्यामुळे ते अजूनही त्या इनसेन्समध्ये जगतायत की कुछ नहीं होता. वो 40 पे आके जब डायबिटीज, कोलेस्ट्रॉल, बीपी, थायरॉइड होएगा, थोड़ा सोचना चाहिए था. हे नंतर करणार. खाऊन व्यायाम करा. हे न खाऊन व्यायाम करून उपाशी राहणे म्हणजे मसल लॉस. कशाला करताय ते? उगीच छळायचं नाही स्वतः. प्रोटीनमध्ये काय काय खाल्लं पाहिजे. व्हेजिटेरियन जर असेल समजा तो तर काही एग्स खाणार नाही आहे, तो चिकन मासे खाणार नाही आहे, पण मग दुसरीकडे ते प्रोटीन पावडर शेक्स घ्यायचे का नाही घ्यायचे. डाएट डिसाइड्स वेट, एक्सरसाइज डिसाइड्स शेप. घोडा आणि गायमध्ये फरक वजनाचा नाही आहे, आकारचा आहे. आकार का बदलला आहे? कारण घोडा व्यायाम करतो आणि गाय व्यायाम नाही करत. सगळ्यात महत्त्वाची, सगळ्यात मोठी चूक असते, मला वेट लॉस करायचे, मी जिम जॉईन करणार नाही, मी 10,000 स्टेप करणार, जिम जाणार. अरे थांब ना राजा. त्यांना वेट लॉस मनावर घ्यायचे. आता पुढच्या 7 दिवसात किंवा पुढच्या महिन्याभरात त्यांनी काय स्टेप्स घेतल्या पाहिजेत आणि काय जर्नी सुरू केली पाहिजे, तुम्ही काय सजेस्ट कराल? फर्स्ट, व्यायाम बंद करा. वेट लॉस, ओबेसिटी याच्याबद्दल आज माहितीची कमतरता अजिबातच नाही आहे. म्हणजे तुम्ही सोशल मीडिया उघडलं काय किंवा अगदी दुसरीकडे गव्हर्नमेंट यात इनिशिएटिव्ह घ्यायला लागलेला आहे की वेट लॉस, ओबेसिटी कंट्रोल करण्यासाठी काय बाबा त्यासंबंधीचे अवेअरनेस कॅम्पेन्स हे तिकडनं राबवले जात आहेत. पण हे सगळं जरी असलं तरी पण मग एक प्रश्न उरतोच की वजन कमी का होत नाही आहेत लोकांची. म्हणजे नेमकं कुठे चुकतो आहे आपण? म्हणजे यात आरंभशूरपणा कुठेतरी ठरतो आहे का चिकाटीचा अभाव आहे का त्याचं नॉलेजच नाही आहे नेमकं वजन कमी करण्यासाठी काय सायंटिफिक पावलं उचलायला पाहिजेत. तर याच सगळ्या कळीच्या मुद्द्यांवर आजच्या भागात आपण चर्चा करणार आहोत आणि यासाठी आपण खास आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर मल्हार गानला यांना. नमस्कार सर, मनापासून स्वागत आहे देहवांमध्ये. डॉक्टर मल्हार हे ओबेसिटी स्पेशालिस्ट आहेत आणि फ्रीडम फ्रॉम डायबिटीस अँड ओबेसिटी या संस्थेचे ते को-फाउंडर आणि CIO आहेत. याशिवाय ते ऑथर पण आहेत आणि त्यांच्या अभ्यासाचा विषय हा मुलांचा लठ्ठपणा हा पण आहे आणि त्याचं स्पेशलायझेशन त्यांनी न्यूझीलंडमधनं घेतलेलं आहे. तर डॉक्टर, आपण सुरुवात करूया गप्पांना. आणि अजून एक विशेष म्हणजे ते स्वतः इन्फ्लुएन्सर पण आहेत. त्यांचे 7 लाखांहून अधिक फॉलोअर्स आहेत इन्स्टावर आणि लिंक्डइनवर पण. आणि ते मुख्यत्वे त्यांचा सगळा कंटेंट हा हिंदी आणि इंग्लिशमध्ये करतात, पण ते देहवांसाठी आज खास मराठीतनं आपल्याशी संवाद साधणार आहेत. त्यामुळे परत एकदा स्वागत तुमचं. आपण सुरुवात करूया. जो मेन प्रश्न येतो की अनेकांना आता सगळं माहिती आहे, ओबेसिटी माहिती आहे, चुकीचं आहे माहिती आहे, त्यांनी काय लाईफस्टाईल डिसीज होऊ शकतात सगळं माहिती आहे, तरी पण लोकांचं वजन कमी होत नाही आहे. काय कारण दिसतं तुम्हाला यामागे? चुकीचं असं नाही आहे. आपण आपल्या काळाला जर बघितलं, शाळेत जेव्हा मी लहान होतो 80s 90sमध्ये प्रत्येक वर्गामध्ये 1-2 असे जाड मुलं असायचे आणि टिपिकली त्यांचे आईवडील पण जाड होते. तर एक जेनेटिक असं एक आम्ही म्हणायचो. पण आता काय व्हायला लागलं की थोडंसं ॲफ्लुएन्स वाढलं, जेवढी श्रीमंती वाढते ना घरात. आम्ही बघितलं आहे की 1 लाखाच्या वर जेव्हा इन्कम वाढतं घरात पर मंथ, तर थोडंसं डिस्पोजेबल इन्कम खूप वाढतो आणि इंडियन्स टिपिकली डिस्पोजेबल इन्कम खर्च करतात बाहेरच्या जेवणावर. हा एक हॅबिट असतो की फ्रायडे, सॅटर्डे, संडेला की आपण आज काय खाणार बाबा. आणि आईसुद्धा वर्किंग. आता तर कल्चरल शिफ्ट आलेत की दोघे म्हणतात चल ना जाऊ दे ना आपण बाहेर जाऊ. तर ते बाहेर जाऊन बेसिकली थोडंसं रिच जेवण वाढलं आहे. प्लस आता कन्व्हिनियन्स ॲप्स आलेत, तर काही आणायचं तर आपण बटन दाबतो. आधी आपण कुठेतरी भाजी मंडी वगैरे जायचो, सगळं थांबलं आहे. ओव्हरऑल एक सोशो कल्चरल शिफ्ट असल्यामुळे आपला कॅलरी इंटेक वाढलेला आहे. ही चूक कोणाची नाही आहे. आणि ज्याच्या शरीरात ती ओबेसिटीची जीन आहे किंवा त्याला टेंडन्सी म्हणतो आम्ही, त्याच्यामध्ये ते आता फक्त दिसून येत आहे. आधी ते दिसायचं नाही आणि लोक जस्ट अर्ली मॉर्टॅलिटी वगैरे व्हायचं, लोकांना ओबेसिटीची कॉम्प्लिकेशन व्हायचे, पण एवढं ऑब्वियस नव्हतं. इट हॅज ऑलवेज बीन देअर, फक्त आता जरा फार ऑब्वियस झालं आहे. बरोबर. म्हणजे थोडक्यात पूर्वीपासून जो आपल्याला एक काय म्हणतात त्याला मंत्र सांगितला जातो की कमी खा आणि व्यायाम करा, म्हणजे तुम्ही फिट राहाल किंवा वजन वाढणार नाही किंवा वाढलेलं असेल तर कमी होईल. पण हे आज कुठेतरी ओव्हर सिम्प्लिफाईड होताना दिसतंय तुम्हाला की नाही होते त्यामुळे ते फॉलो? नाही, इट इज एका लेवलला ट्रू आहे, पण हे
365 दिवस लागू नाही होत. हां. रोजच कमी खा, रोजच व्यायाम कर. हे आजच्या काळात जेव्हा 1 बिलियन लोक 1.4 बिलियन लोक तुमच्या कामाच्या मागे लागलेत, तुला काय झालं तर तुला रिप्लेस 2 दिवसात करणार. तर थोडंसं इट इज अ रेस. लोकांना आता कम्पिटेटिव्ह झालेलं आहे. जेव्हा माझ्या आईवडिलांनी हॉस्पिटल सुरू केलं होतं तेव्हा ते पूर्ण 5 किलोमीटरच्या रेडियसमध्ये एकटे होते. आज प्रत्येक 1 किलोमीटरमध्ये 50 लोक असतील. तर एक कॉम्पिटिशन भी है दुनिया में अभी. तर एवढं इनसेन्सचा जग नाही आता. लोकांना डिफरन्शिएटर करावा लागतो, विचार करावा लागतो, नेटवर्किंग आहे, मार्केटिंग आहे. काही कॉन्सेप्ट्स नव्हते 25 वर्षापूर्वी. तर प्रेशर आलं आहे लोकांना. तर ऑब्व्हियसली प्रेशर येणार लाईफस्टाईलवरती. कारण तो एक्स्ट्रा टाईम कुठून काढणार? ते मॉर्निंग वॉकच जाणार, मीटिंग्स करावे लागतात, इव्हनिंग जातो, नाईटमध्ये डिनर्स करून नेटवर्किंग करतात. तर नॅचरल आहे की हे एक, परत मी सांगतोय, सोशल फॅक्टर्समुळे ओबेसिटी वाढलं आहे. पैसे तर वाढलेच आहेत, वेळ कमी झालेला आहे. जे आहे ते आहे. आपल्याला त्याला सिम्प्लिफाय नॉट सिम्प्लिफाय, आपल्याला त्याला एक रिदममध्ये टाकायचं आहे की जेव्हा आता SIP म्युच्युअल फंड आलेले, आम्ही का रोज टाकतो का पैसे म्युच्युअल फंड? नाही, रोज नाही टाकत. जेव्हा पैसे येतात आम्ही टाकतो. तसंच हेल्थमध्ये जेव्हा वेळ असेल जाऊन या अर्धा तास जिमला, थोडं वॉकला करून आलं, म्हणजे ह्याला हेल्थ SIP म्हणतो. थोडं काहीतरी जेव्हा वेळ असेल करा, पण ती एक हॅबिट, एक कल्चर फॅमिलीमध्ये असली पाहिजे. राईट. मला एक चांगलं वाटतं तुमच्या रील्समध्ये तुम्ही बऱ्याचदा सांगता की ओबेसिटी किंवा वेट लॉस हे मेन एम नाही पाहिजे, तर त्याला तुम्ही काहीतरी जोड द्या, कुठल्या तरी काय म्हणू, खेळाची म्हणा किंवा कुठल्या तरी हेल्दी ॲक्टिव्हिटीची, की ज्याच्यामुळे तुम्हाला ते व्यायाम म्हणून ते बोर्डम जो येतो की 8 दिवस करतो, 15 दिवस करतो आणि मग परत ढेपाळतो एखादा माणूस, तर तसं नाही होणार. छंद पाहिजे. फिटनेस हा एक शेवटी एक हॉबी आहे. आता मला ते एक हॉबी आहे. मी त्याला व्यावहारिक नाही बनवलं आहे की मी जर जिमला गेलो तर माझी बॉडी बनेल तर 4 लोक म्हणणार अरे काय छान दिसतोय. एवढं ते व्यावहारिक आणि त्याचे मानसिक पण नाही आहे की मी तिथं गेलो मला बरं वाटेल किंवा नाही गेलो की मला वाईट वाटेल. एवढं ते इट इज नॉट दॅट लेवल. कोणाला पेंटिंग आवडतं, कोणाला काय आवडतं, तसं एक आता पण कसं लोक मंदिरला जातात, त्यांचं बरं वाटतं, पण ते तिथं जाऊन हे नाही सांगत की मला काहीतरी मिळालं पाहिजे तरच मी इथे येणार. ती आपली श्रद्धा असते. तसंच जिमला जाणं एक मेकॅनिकल काम आहे की आपल्या शरीराला मेंटेन ठेवायचं आहे. तर जिमला जाऊन फक्त माथा टेकून यायचं आहे. 15 अर्धा तास करून काय एवढं त्याला विचार करायची. मला रोज जिममध्ये एक्झॅक्टली काय करायचं, अरे ते सगळं स्टीलचे इकडून उचलून तिकडे ठेवायचे आहेत, आणखी काही कामं नाही आहेत. ते फिजिकल लेबरला रिप्लेस केलेलं आहे. 30-40 वर्षापूर्वी आम्ही फिजिकल इकॉनॉमी होतो, लेबर इकॉनॉमी, बिल्डिंग ब्रिजेस बांधत होतो. आता आपण सॉफ्टवेअर बांधतोय. तर नॅचरली फिजिकल लेबर कमी झालं. तर जिम इज नथिंग बट फिजिकल लेबर. पण त्याच्याबरोबर आपण एक प्रेशर झोन तयार केलं की तिकडं जाऊन मला एवढं 10,000 स्टेप करायचे, हे करा, एवढं प्रेशरमध्ये नको. मला ते एक डिस्ट्रेसिंग एन्व्हायरमेंट पाहिजे. 4 मित्र बनवा, छंद आहे ते. मी त्याला नाव ठेवलं आहे ॲथलीट आयडेंटिटी. बरं. तू एक युनिक ॲथलीट आहेस, मी एक युनिक ॲथलीट आहे. मला रनिंग आवडतं, मला डोंगर चढायला आवडतं, तुला जिम आवडतं, तुला स्विमिंग आवडतं. तुला आणि तुझ्या बॉडी टाईपला जे आवडतं ते एफर्टलेसली करणार तू. जर मी जबरदस्ती प्रिस्क्रिप्शन लिहून दिलं ना की आपको इतना ही टाईम करना है, मग तू 4 दिवस करशील आणि लय त्रास आहे बाबा, जाऊ दे, प्रोटीन शेकच प्यावं लागेल. अरे नाही बाबा, तू फक्त थोडं. आता घोडा आहे, घोडा सकाळी उठून का विचार करतो का मला व्यायाम करायला लागेल, किंवा मी व्यायाम करतो कारण मी मग जाऊन खाऊ शकतो. घोडा एवढा विचार नाही करत. त्याचा नॅचरल अलाइनमेंट काय आहे, सकाळी उठून थोडा पाहून येतो, थोडं काम असेल तर वजन ओढणार, थोडं डोंगर चढेल, तो म्हातारपणपर्यंत करत राहतो. पण त्याला व्यवहार नाही जोडले त्यांनी. काय माणसांनी जिमला फार व्यावहारिक, व्यायामला ओव्हरऑल दे आर, म्हणजे ह्याला क्वांटिफाय करायच्या न्यूसेन्स व्हॅल्यूमध्ये की किती. आणि मला रोजचा प्रश्न असतो, सर कमीत कमी किती व्यायाम करू शकतो. मला तू जेवणात विचार ना कमीत कमी किती खाऊ शकतो, ते नाही विचारणार. कमीत कमी व्यायाम करून किती सगळ्यात जास्त खाऊ शकतो हे सांगा. असाही प्रश्न असतो, काय खाऊ शकतो, कारण ते करणारच ना, ते बाउंड्री स्ट्रेच होत राहणार. आणि इन जनरल लठ्ठेपणाचा मेन कारण असतो, ह्याला इंग्लिशमध्ये म्हणतो ओव्हर एस्टिमेशन ऑफ एक्सरसाइज. माझ्या मनात तर मी 3 तास व्यायाम करून आलो, कॅलरी बर्न केले काय 500 जास्तीत जास्त, आणि खायला बसला तर एवढा अंडर एस्टिमेशन असतो की मी जास्त नाही खाल्लं. ते जास्त नाही खाल्लं, 1500 कॅलरी होते. कारण आजच्या काळात जर तुम्ही रेस्टॉरंटमध्ये गेला तर तेल, साखर आणि मीठ ह्याचा प्रमाण तिप्पट असतो. हो.
पण व्यायाम तेच आहे ना अजून. तर हा कॅलरी इक्वेशन बसत नाही आजच्या काळात. मेन काय आहे की असा ॲक्टिव्हिटी चूज करा जे तुम्हाला नॅचरल लहानपणामध्ये सायकलिंग कितीतरी लोक का घेतात, कारण एक लहानपणाची अशी आठवण येते. जेव्हा सायकलवर चढतो माणूस, अर्धा तास सोसायटीमध्ये फिरतो, म्युझिक ऐकतो, एकदम फ्रेश वाटतो. तर जे एफर्टलेसली येतं ते करा. राईट. मग तुम्ही जे मगाशी म्हटलात, तो मला खूप महत्त्वाचा मुद्दा वाटला, की तुमच्या बॉडी टाईपला जे सूट होतं आहे, तर हे कसं ठरवायचं मग प्रत्येकाने? काही माझ्या बॉडी काय जे आवडते ते करा माहिती. थोडे लाईट वेट बॉडीज असतात. आता तुम्ही फॉर एक्झाम्पल आमचे मारवाडी शॉपकीपर बघा, ते फार लीन असतात. त्यांचे वर्षोनवर्ष त्या पिढीमध्ये ते कमी प्रोटीन इंटेक असतो आणि लय धावपळ असते. त्याच्यामुळे त्यांचे एक लय थिन 50-60 किलोचा बॉडी टाईप, आणि ते असंच असतं आयुष्यभर. त्याच्यावर थोडंसं जर तुम्ही सॉफ्टवेअर प्रोफेशनल सेडेंटरी जॉब बघितलं तर ते 70 ते 90 किलो असतात. आणि एक युनिक बॉडी टाईप असतो जे 100च्या वर, 100, 150, 125, तर त्याला मी एंडोमॉर्फिक बॉडी टाईप. तर त्या बॉडी टाईपला रनिंग एवढं सोपं नाही वाटणार. म्हणजे वेट बेअरिंग एक्सरसाइज जे आम्ही म्हणतो हो. त्या बॉडी टाईपनी नाही करावं. आता ड्वेन जॉन्सन आहे फॉर एक्झाम्पल, द रॉक, ते एवढं पळणार नाही, तो ॲटलिस्ट फास्ट नाही पळणार, पण तो काय करतो, तो जिमिंग जास्त करतो. तर आपल्या बॉडी टाईप अनुसार व्यायाम करायचा. तेच 50 किलोच्या माणसाने ठरवलं की मी ड्वेन जॉन्सन एवढं वजन उचलणार जिममध्ये, तर तो फ्रस्ट्रेट होणार. म्हणजे मी क्लासिक एक्झाम्पल देतो लँड रोवरचा. लँड रोवर गाडी आहे 3,000 3,500 किलो, त्याच्या समोर तुम्ही होंडा सिटी बसवली जी आहे 1,500 किलो. फरक इंजिन साईजचा आहे, कितीतरी फरक आहे. बरोबर. त्याचं फोकस पण वेगळा आहे. एक बनवलं आहे पॉवर आणि ह्याच्यासाठी, एक बनवलं आहे स्पीडसाठी. तर तुमची बॉडी टाईप पण वेगळे, गाडीप्रमाणे वेगळे असते. तर तुम्ही त्याच्याप्रमाणे करा, मग फ्रस्ट्रेट होत नाही. बरं. आणखी एक मुद्दा तुम्ही सांगता की वेट लॉस किंवा ओबेसिटी जर तुम्हाला आता ठरवलं तुम्ही कंट्रोलमध्ये आणायची आहे, तर काहीही सुरू करण्याआधी एक काही बेसिक ब्लड टेस्ट, रक्ताच्या चाचण्या ह्या करून घेतल्या पाहिजेत प्रत्येकाने. तर याचं काय महत्त्व आणि नेमकं काय ही प्रोसिजर आहे? ही फर्स्ट आपल्या आईवडिलांची तपासणी बघा की आईवडिलांमध्ये काय कमी जास्त आहे. सपोज एक साईडनी डायबिटीसचा जीन आहे, एका साईडला कोलेस्ट्रॉलचा जीन आहे, तर तुमच्यामध्ये 30च्या नंतर ऑलरेडी ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामध्ये कधी ते दिसणार ते एक मॅटर ऑफ टाईम आहे. ते 40ला दिसेल, 50ला दिसेल, ते कोणालाही माहीत नाही किंवा नाही दिसणार. पण आपल्याला त्याची एक काळजी ठेवते की येस, अलर्ट राहायचं की हे माझ्या जेनेटिक्समध्ये आहे. तर तो रेलेव्हंट ब्लड टेस्ट तर करायचाच दरवर्षी. ते सुरुवात एक झाली. सेकंडली मायक्रोन्यूट्रिएंट डेफिशियन्सी जे आम्ही म्हणतो की B12, D3 हे सगळं रक्तामध्ये बॉडीमध्ये कमी झालं तर माणूस सारखं तो आयटम शोधत असतो. फॉर एक्झाम्पल विटॅमिन D कमी झालं, कॅल्शियम, आपल्या मनात दूध सगळीकडे कॉफी शॉप दिसतं, मग कॅपचिनो पित राहतो माणूस, कारण त्याला बेसिकली विटॅमिन D, कॅल्शियम पाहिजे. त्याच्याऐवजी 2 गोळ्या घेतले ते डेफिशियन्सी क्लिअर होईल एवढं दूध पिणार नाही. विषय काय आहे की सोर्स मायक्रोन्यूट्रिएंट डेफिशियन्सी शोधत आहे, मग प्रोटीन डेफिशियन्सी असतं, हे सगळे दिसतात. हो. ऑर्गन्स, मग लिव्हरमध्ये कधी कधी ब्लड टेस्टमध्ये दिसतं. तर एंडोक्राईन सिस्टम जे आम्ही म्हणतो, मेटाबॉलिझम, त्याचे टेस्ट करायचे सिम्पल, लिव्हर, थायरॉईड, किडनी सगळे. त्याच्याबरोबर मायक्रोन्यूट्रिएंट, आणि मेन असतो इन्सुलिन रेझिस्टन्स. म्हणजे जेव्हा लठ्ठपणा येतो ना, म्हणजे बॉडीमध्ये इन्सुलिन खूप बनतो आहे. ह्याला आम्ही, इन्सुलिन इज द ओनली स्टोरेज हॉर्मोन ज्याच्यामध्ये बॉडीमध्ये फॅट स्टोअर होतो. तर ह्याचं प्रमाण वाढलं ना तर भूक पण लागते, माणूस खात राहतो, खाल्ल्यामुळे इन्सुलिन अजून वाढतं, आणि एक सायकल, ह्याला इन्सुलिन रेझिस्टन्स सायकल म्हणतो. तर ह्याला बाहेर पडायचं आहे तर आधी इन्सुलिन लेवल आहे किती. तर सकाळी उठल्यावर ह्याला फास्टिंग इन्सुलिन टेस्ट म्हणतो की किती आहे बाबा तुझं फास्टिंग इन्सुलिन. तर ते असलं पाहिजे सिंगल डिजिट्समध्ये. पण आम्ही जे ॲव्हरेज पेशंट बघतो ते 10, 12, 15, 22, आणि मुलं जे मी बघतो अप टू 50 म्हणजे 50, 60, 65, 70 रेंजमध्ये मी बघतो. बापरे. नुसतं साखर खात बसतात दिवस, कारण त्यांना एवढी भूक लागते. त्या हाय इन्सुलिन तुझा ब्लड शुगर कमी खेचतो. तर कमी आलं की असं पॅनिक होतो की काहीतरी खाऊ, तर ते दर 1-1.5 तासांनी एक काहीतरी खातात, बिस्किट्स, काहीतरी साखर कंटेनिंग आयटम. तर हा एक असतं ब्लड टेस्ट, एक असतो माणसाचे एक बिहेवियर पॅटर्न असतो दिवसात. तर दोन्ही हिस्ट्री फार इम्पॉर्टंट असतात की हा काय खातोय सतत. तर ते इट इज कमिंग फ्रॉम द ब्लड टेस्ट ओनली. पण ब्लड टेस्ट आणि बिहेवियरल पॅटर्न ते ट्रॅक करायचे. नाही, मग ब्लड टेस्टमध्ये काही डेफिशियन्सीज आढळल्या तर त्याआधी ट्रीट करून मग वेट लॉसकडे जायला पाहिजे. कारण माणसामध्ये क्रेविंग 2 प्रकारचे असतात. एक असतं की सवय लागलेली आहे. आता सपोज मला रोज 4 वाजता चहा प्यायची सवय लागली, तर ते 4 वाजले की मला चहा पाहिजे. बरोबर. हे एक सवय आहे.
चहा इज नॉट अ सोर्स ऑफ न्यूट्रिशन, पण एक सोर्स ऑफ मूड स्टेबिलिटी आहे, स्टिम्युलेशन काही असू दे. चहा लोकांना आवड असते, ते एक वेळ असतं की 4 वाजता चहा, तर ते पाहिजे. दॅट इज सवय रिलेटेड क्रेविंग. एक असतो न्यूट्रिशनल डेफिशियन्सी क्रेविंग, की माझ्या बॉडीमध्ये हे एक आयटम कमी आहे, ते परत परत मी ते शोधतोय. तर लॅब टेस्टमध्ये दिसतं ना की कमी, दोन्ही ॲड्रेस करू आधी. मायक्रोन्युट्रिएंट्स देऊन टाकू, ह्याला मी लार्जर डोसेस म्हणतो, म्हणजे विटॅमिन डी 6 लाख युनिट वगैरे देतो, ताकी बॉडीमध्ये लगेच स्टेबिलिटी येऊन जाते, क्रेविंग कमी होतो. बरोबर. एक मेन आहे. डॉक्टर, तुम्ही सांगताय ते एक्सप्लेनेशन पटते सगळं, पण तरी एक प्रश्न असा मनात येतो की मग काही लोक ही जाड असतात, काही लोक बारीक असतात. काय कारण आहे? म्हणजे दोघांचं कदाचित डाएटही सेम असेल, साधारण खाण्यापिण्याच्या हॅबिट सेम असतील, पण तरी पण काही लोक ही नॅचरली जाड दिसतात आणि काही लोक बारीक असतात. ही रिसर्च म्हणतं की आपण म्हणजे बॉडीमध्ये ॲडिपोसाईट जो फॅट सेल असतो, काही लोकांमध्ये ॲट बर्थ थोडेसे जास्त असतात. तर हा ॲडिपोसाईट एक बादलीसारखा असतो, त्याच्यामध्ये जेवढं पाणी भरवलं तेवढं ते पण आहे. तर जे कपॅसिटी आहे तर ते फुल कपॅसिटी काही लोकांना लागतं सतत. तर ते एक फीडबॅक लूप असतो की माझ्या बकेटमध्ये पाणी कमी होतं, प्लीज तुम्ही खाऊन या. तर तो थोडं जास्त बकेट, सगळे बकेट फुल करण्यामागे लागलेला असतो. दिस इज लार्जली जेनेटिक. दुसरी गोष्ट काय आहे की सपोज तो एक वडापाव खाल्ला, मी वडापाव खाल्ला, आणि एक जाड माणसाला वडापाव खाऊ घातलं, त्याच्या बॉडीमध्ये ते एनर्जी आहे 250-300 कॅलरी कुठं स्टोअर होतो. आता माझ्या बॉडीमध्ये ते लार्जली मसलमध्ये स्टोअर होतं, ह्याला कॅलरी पार्टिशनिंग म्हणतो. हे लिव्हर डिसाईड करतं कुठं स्टोअर करायचं. जाड माणसामध्ये ते ऑटो डिफॉल्ट सेटिंग आहे फॅट सेलमध्ये, आणि तो फॅट सेल एक्सपांड होतच जातो. आणि एका पॉईंटच्या पुढे, सपोज BMI 40-45च्या वर, फॅट सेल्स ॲक्च्युली नवीन फॅट सेल निर्माण व्हायला लागतात. जे आपल्या केसमध्ये हे होणारच नाही, कारण आपण त्या रेंजमध्येच जात नाही. तर जाड माणूस अजून जाड होत राहतो, बारीक माणूस बारीकच राहत जातो. तर हे फक्त लोकांना वाटतं थायरॉईडचा खेळ आहे, ह्याच्या खेळ आहे, आळशी असेल. नाही, एकतर फॅट सेल जास्त आहेत, कॅलरी पार्टिशिंगमध्ये प्रॉब्लेम आहे, आणि त्याच्यावर मग सोशल कल्चरल फॅक्टर्स जोडले जातात. तर फर्स्ट 2 आर लार्जली जेनेटिक. तर आपल्याला ते जेनेटिक लेवलला ॲक्सेप्ट करून मग पुढे काम करायचं आहे. राईट. म्हणजे मग तुम्ही जे म्हणता की ओबेसिटी फक्त खाण्याची समस्या नाही, तर हा रूट कॉज हा आहे. मग तो रूट कॉज आहेच. हे बघ, असंच माणूस, आता आजकालचे मुलं जे येतात क्लिनिकमध्ये 135 किलो 120 किलो, ते कुठून येत आहेत, म्हणजे कुठून होत आहेत 135. ते सुरू झालं हा ओबेसिटी. आता युजली आम्ही म्हणतो ओबेसिटी हा एक 20 वर्षाचा डिझीज आहे. कुठलंही 20 वर्ष तुमच्या आयुष्यात ओव्हर न्यूट्रिशन म्हणजे ओव्हर फिडिंग झालं ना, तर ते फॅट सेल भरून जाणार. तर हे 20 वर्षाचं. आता सपोज मी सुरू केलं आत्ता, जेव्हा माझं वय आता 40 आहे, 60पर्यंत माझं वजन 100 होऊ शकतो नक्की, जर मी कन्सिस्टंटली ओव्हर इटिंग केलं 20 वर्ष, थोडं व्यायाम पण करत राहिलो, पण वजन वाढत. तेच त्या मुलाचं ओव्हर फिडिंग सुरू झालं एक वयाला ना, तर तो 20 वयाला 125 होऊनच जाणार ना, कारण त्याच्या बॉडीमध्ये ग्रोथ हॉर्मोन पण होता त्या वयात, तो हाईट पण वाढते आणि त्याच्याबरोबर साईडवेज पण वाढला. तर त्या जनरेशनला फार त्रास आहे सध्या, कारण दे आर बॉर्न इन ॲफ्लुएन्स अबंडन्स. कुठल्याही हॉटेलमध्ये गेलं तर आम्ही आता अमेरिकन तुम्ही चेन्स बघितलं, त्यांनी काय ट्रेन केलं इंडियन कन्झ्युमरला, स्वतःचा ऑर्डर प्लेस करा. सबवे, बर्गर किंग, मॅकडॉनल्ड, कुठेही गेला तर स्वतःचा ऑर्डर आहे. तो बर्गर तुझा आहे, 750 कॅलरी. आपण जेव्हा जायचो, आपण पनीर बटर मसाला, बटर चिकन एक मागवायचो, प्रत्येकाचे नान वेगळे होते, पण ते मेन कोर्स एकच होता. आता काय झालं आहे, तुला काय पाहिजे, तुला सिझलर पाहिजे, तुला काय पाहिजे, तुला हे पाहिजे, मला हे पाहिजे, मला हे. प्रत्येक स्टार्टर एकटं मागवतो, मेन कोर्स वेगळं आणि डेझर्ट वेगळं, कारण पैशाची कमी नाही कोणाला. ह्याच्यामुळे काय झालं की बिलिंग 4-5 हजार रुपये, पण कॅलरी पण 4-5 हजार. आपण 1200 कॅलरी मागून 4मध्ये डिवाईड करायचो. इट इज अ चेंज इन इकॉनॉमिक कल्चर. पण हे फार डॅमेज त्या 2 जणांना होतं, एक लेडीजला होतो आणि सेकंड मुलांना होतो. माणसांवर तेवढं फरक नाही पडत, कारण आपला मेटाबॉलिक रेट, मसल मास एवढं आहे की आपण तरी पण सांभाळून थोडं व्यायाम करून सांभाळतो. लेडीजला खूप त्रास होतो, कारण लेडीजच्या बॉडीजमध्ये फॅट वाढत जातं, मसल कमी होत जातो, वजन वाढत जातं, मेनोपॉज येतो. पण ते अजूनही तेच खात आहेत जे माणसं खात आहेत, पोरं खात आहेत जे ॲडल्ट्स खात आहेत. बॉडी साईज काय आहे, 40-50 किलो, आपलं वजन 80 किलो आहे. त्या अर्ध्या वेटला आपलं एवढं खात आहेत, मग ते वेट वाढणारच ना. सी, यू विल बिकम द वेट यू ईट फॉर. जर 40 किलोचा पोरगा जर 80 किलोच्या माणसासारखा जेवायला लागला, तर इट इज अ मॅटर ऑफ टाईम की तो 80 किलो होणार आहे. पण ते सर्विंग साईज आलं कुठून,
ते आलं आहे बिकॉज ऑफ द रेस्टॉरंट इंडस्ट्री. ते थोडी पोरांना लहान देणार आहे. ते किड सर्विंग प्रकार नसतो, वुमन सर्विंग असा प्रकार नसतो. विमेन आर 20 kgs लायटर देन मेन, पण ते नाही राहिले आता. वी आर इटिंग इक्वल. तर हे थोडं म्हणून ते नॉर्मलायझेशन ऑफ वेट झालं आहे फॅमिलीमध्ये. तिन्ही मेंबरचा वेट एकच व्हायला लागला. तर हे थोडेसे आहेत प्रॉब्लेम्स, बट वी हॅव टू डील. अवेअरनेस एक जनरेशन लागेल. मग तुमच्याकडे जेव्हा असा एखादा ओबेस मुलगा येतो 18 वर्षाचा 20 वर्षाचा, तुमचं काय त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा असतो किंवा काय नेमकी ट्रीटमेंट म्हणून आपण तुम्ही त्याला कारण हे कसं आहे, परत हा माइंडसेटचाही गेम आहे. त्याला सांगून उद्यापासून बर्गर खाऊ नकोस, तो ऐकणार नाही आहे, कारण त्याचं ते वय पण नाही आहे. मग अशा वेळेला तुम्ही काय नेमकं मेथोडॉलॉजी अप्लाय करता? ही फार कठीण आहे. सध्या मी ऑनेस्टली बोलतो की मी स्ट्रगल करतो. माझ्याकडे सध्या पण एक 50 मुलं आहेत ज्यांचं वजन 130, 125च्या वर आहे. ऑल ओव्हर द वर्ल्डकडनं त्या व्हॉट्सॲप ग्रुपवर येतात, रिपोर्ट करतात. अकाउंटेबिलिटी ट्राय करतो आम्ही, बरंच काय ट्राय करतो. पण जेव्हापर्यंत तो लिक्विड इन्कम, त्यांच्या ते अबिलिटी टू ऑर्डर थांबत नाही ना, कठीणच आहे. कारण एक मुलांमध्ये आणि ॲडल्टमध्ये फरक एकच असतो. आपल्या वयाला आपण जे नाही केलं त्याच्यामुळे आपल्यावर काय परिणाम झाला ते आपल्याला क्लिअरली दिसतं असतं. मी IITला नाही गेलो म्हणून मला हे नाही करता आलं, ते मला 1-2 जोडता येतं. पोरांना अजून तो लॉस झालेला नाही आहे. त्यांनी त्यांच्या आयुष्यात दे हॅव नॉट फेल्ड की अरे यार वो नहीं करना चाहिए, तो वो अभी तक वो हुआ नहीं है वो सर्कल. तर त्यांना कळत नाही की 125 किलोमुळे त्यांच्या आयुष्यात काय परिणाम होणार आहे हे त्यांना कळत नाही. तर त्याच्यामुळे ते अजूनही त्या इनसेंसमध्ये जगतायत की कुछ नहीं होता. वो 40 पे आके जब डायबिटीज़, कोलेस्ट्रॉल, BP, थायरॉइड होएगा, थोड़ा सा सोचना चाहिए था. हे नंतर कळणार आहे. पण आम्ही त्यांना आत्तापासून समजवतो की तुम्ही, ते आमच्यापेक्षा फार हुशार आहेत ही जनरेशन, जेनझी वगैरे. हो. पण अजूनही जेव्हापर्यंत ते लॉस होणार नाही ना, तेव्हापर्यंत कोणालाही जाणवत नाही. तुम्ही कोणालाही समजवा, जेव्हापर्यंत स्वतःच्या आयुष्यात झालं. किंवा आपली जनरेशन का उठली, कारण आमच्या आईवडिलांना बघितलं स्ट्रगल करताना म्हातारपणमध्ये. अरे असं होतं का, व्हीलचेअरवर डायलिसिस वगैरे होतो, अरे आतापासून मी थोडं कमी खातो. त्या भीतीमुळे लोक सुधारतात. पण मुलांमध्ये काही नाही आहे. इट इज व्हेरी डिफिकल्ट पोरांना कन्व्हिन्स करायचं. काय काय ना मनात घेतात. मी सांगितलं ना, मी काठी नाही वापरत मुलांबरोबर, मी गाजर वापरतो. काठी काही उपयोग नाही आहे, पण गाजर वापरलं ना की ए बाबा तू कर, तू इन्फ्लुएन्सर होशील, किंवा तू हे कर, तुझं असं रील बनेल, किंवा असं कर, आणि म्हणजे तू तुझ्या क्लासमध्ये हिरोच होशील, म्हणजे लिटरली. हो. तर अशा गोष्टी ट्राय कराव्या लागतात. बाकी नाहीतर काय ना, तर तू हे कर, मी PS5 दे ना, असे थोडी म्हणजे ते रिश्वतवाला लेवल आ जात. ते आम्ही नाही करत. ऑन द कॉन्ट्ररी काही सक्सेस स्टोरीज पण दिसतात तुम्हाला, की मग एकदा समजावलं समजतं आणि लोक. पण ते जग तसंच आहे ना, की ज्याला कळतं ते कळतं आणि तो करतो, पण ते मनात घ्यावं लागतं रे. राईट. कठीण आहे. आय थिंक एक फॉर्म्युला तुम्ही सगळ्यांना सांगता की एक तर जंक कमी करायचं, कार्ब्स बंद नाही करायचा पण रिस्ट्रिक्ट करायचा आय गेस, आणि तिसरा म्हणजे हा तो फॉर्म्युला आहे 3 गोष्टींचा, तो सांगता जरा एक्सप्लेन करून. मी आता कसं, आता एवढे वर्ष ओबेसिटीमध्ये काम करून मी बघितलं की ओबीस लोकांना, ज्यांचं वजन सपोज 80-100 आहे, त्यांच्यामध्ये जेवणाला हे आला मॅक्रो न्यूट्रिएंट्स म्हणतात, कार्ब, प्रोटीन, फॅट, ह्यांच्यामध्ये खेळत बसायचा का उपयोग नाही आहे. कारण त्यांच्या बॉडीमध्ये कार्बमध्ये सुद्धा 4 कॅलरी पर ग्रॅम आहे, प्रोटीनमध्ये पण 4 कॅलरी आणि फॅटमध्ये 9 कॅलरी आहे. ऊर्जा आहेच. तर ऊर्जामध्ये प्रकार डिवाईड करण्यामध्ये काय उपयोग नाही आहे त्यांच्यामध्ये. येस, प्रोटीनमध्ये थोडं जास्त वेळ पोट भरतं हे एक आहे सटायटीसाठी, पण ओव्हरऑल इट इज जस्ट एनर्जी. तर त्यांनी फार जास्त प्रोटीन खाल्लं तरी ते फॅटमध्येच कन्वर्ट होणार आहे. तर विषय काय आहे की एका लठ्ठपण ज्याला आहे त्यांना ऊर्जा आणि नॉट कंटेनिंग ऊर्जा असे जगाला 2 लाईनीमध्ये डिवाईड करायचं. लठ्ठ माणसाला बॅलन्स डाएट म्हणजे काय, तो दिवसभर प्रोटीन, कार्ब, फॅट, फायबरमध्ये खेळत बसला तर तो वैतागून जातो, कारण शेवटी चव तिथूनच येणार आहे. पण त्याच्याऐवजी तर जो शिकला की मी चव विदाऊट एनर्जी क्रिएट करू शकतो, सपोज ब्लॅक कॉफी आहे, सूप आहे, सॅलड आहे, हे सगळे स्मूदी आहे, 1-2 फळ पण असतील, ह्यांच्यामधनं जर मी दिवस काढायला लागलो, ह्या चवीची सवय लावून घेतली, तर काय होतं की त्याच्या आयुष्यामध्ये जे 4000 कॅलरीचा एक्सपोजर रोज होत आहे ते हळूहळू 2500 पर्यंत येतो. अच्छा. बेसिकली त्याला एक चव लागते.
की यार मजा आहे, नाही तो असं वाटतं की काय मी काय खाल्लंच नाही. पण तो एक कोशंट असतो की आय हॅव टू फील हॅपी की मी काय खाल्लं. तर त्या हॅपीनेसला जर त्यांनी विदाऊट एनर्जी सोर्सेसमधनं आणलं, सवय लावली, तर त्याच्यासाठीच बेटर आहे. सतत हे कार्ब प्रोटीन फॅट खेळण्यामध्ये आणि लो ऑइल, लो कार्ब, कीटो, हे सगळे मी त्याला उबरायझेशन, उबर ड्रायव्हरसारखं म्हणतो की मी बसलो उबरमध्ये, इथे मला सोड, तिकडे गेलं, इकडून तिकडे उतरला उबरवरून, परत तिकडे. आता काय, आता अजून एक उबर पकडा. म्हणजे हा डाएट. त्याच्याऐवजी तुम्ही उबरवरनं उतरायचंच नाही आहे आपल्याला, पण गाडी चालवायला शिकायचं. एकदा तुम्ही शिकला ना चालवायला, तर जेव्हापर्यंत तुम्हाला कुठं जायचं तुम्ही स्वतः जाऊ शकता. पण त्याच्यासाठी यू हॅव टू लर्न टू ड्राईव्ह. ह्याच्यामध्ये लर्न टू ड्राईव्ह काय आहे, बेसिक आपल्या माणसाची एक बॅलन्स आली पाहिजे की मी दिवसभर जेवण असं करतोय ज्याच्यामध्ये ऊर्जा भरलेली आहे. मग ते वरण भात तूप साखर असू दे, काही असू दे, आपल्याला वी हॅव टू कंट्रोल द एनर्जी इनटेक. शेवटी ओबेसिटी कितीही तुम्ही डिवाईड करा, इट इज अ एनर्जी इम्बॅलन्स. तुम्हाला बॉडीला गरज आहे 2000 कॅलरी, तुम्ही खाताय 4000. घूम फिर के भोपला चोक वही आहे. पण ते 4000 झालं का? कारण तुम्ही असे 4-5 गोष्टी ॲड करून टाकल्या जेवणामध्ये ज्यांची गरज नव्हती. आता मला कॉफी प्यायचं आहे, मी ब्लॅक कॉफी पिऊ शकतो. माकियाटो म्हणून एक प्रकार असतो ज्याच्यामध्ये फक्त ब्लॅक कॉफी आणि वरून एक थर असतं, फक्त फोम. त्याच्याऐवजी मी कॅपचिनो पीत बसतात, त्याच्यामध्ये जाऊन स्टारबक्समध्ये 350 ml कॉफी पीत बसलो, 200 कॅलरी. ब्लॅक कॉफीमध्ये 0 आहे. ही एक सवय आहे. कुठेही लग्नामध्ये गेलो, मला भूक नव्हती, कालच मी लग्नामध्ये गेलो, ते काहीतरी होतं तिकडे जेवण आहे, पनीर बटर मसाला आहे, मटन चिकन, मला भूक नव्हती. लोक मला म्हणतो तू कसं काय खात नाही. अरे पण भूक नव्हती ना, आणि किती वेळा खाल्ले तेच. पण लोकांचं माइंडसेट असो की मैं कितना मेहनत करके गया, खर्चा किया, 1500 का एनवलप दिया, तो वसुली तो करेंगे ना. हे एक वसुलीचा माइंडसेट आपल्यामध्ये, हे त्या अबंडन्स बरोबर मॅच होत नाही. जेव्हा तुमच्या घरात एवढे पैसे येत आहेत, तर रिच माइंडसेट काय असतो की टेम्पटेशन असून सुद्धा स्वतःला कंट्रोल करणे, हे असतं रिच माइंडसेट. रिच माइंडसेट हे ना, बघ मी काही खाऊ शकतो, मी उद्या व्यायाम कर, माझा बेस्ट ट्रेनर आहे. अरे काय लावलंय ते, परत बाजूवाल्यांना दाखवण्याचा तो नॉनसेन्स आहे. तर लोकांनाच कळलं पाहिजे की फॉर इंडियन्स ज्यांना सेंट्रल ओबेसिटीचा प्रॉब्लेम असतो, इट इज ऑलवेज बेटर की तुम्ही खाऊच नका, तिकडे जाऊन खाऊन जा घरून, आणि आगाऊपणा करू नका शहराभर की मी सांभाळेल नंतर. काय ते एवढं काय ग्रेट आहे का त्याचं. पण आणि लठ्ठ माणसाला तर कंट्रोल नसतं शब्द. ही हॅज टू रिमेंबर की भूक नसेल ना तर उगीच खाऊ नका. हे बघ, 300 कॅलरी कमी खाल्ले ना दिवसाला, हे ऑपॉर्च्युनिटी इटिंग म्हणतो. ऑफिसमध्ये आज समोसा आणले, मला भूक नव्हती 5 वाजता, उगीच ते 2 समोसा खाऊन टाकले. आता ते 500 कॅलरी खाल्ले मी, त्याला ऑफसेट करायला मला 1.25 तास चालावं लागेल. त्याच्याऐवजी मी ते नाही खाल्लं असतं, असंच वर्षात जर 50 काय 100 वेळा अशी ऑपॉर्च्युनिटी येतेच कुठे ना कुठेतरी. कोणी वेफर आणून ठेवतं, कोणी बदाम आणून ठेवतं, आपलं चालूच आहे. असं करत वर्षात मी 1,00,000 कॅलरी जर वाढवलं तर 10 किलो वजन वाढतं. तेच ऑपॉर्च्युनिटी इटिंग बंद केलं ना की नाही, मग नाही जरूरत. आणि भूक असली तर कशाची भूक आहे, प्रोटीनची भूक आहे, मीठ पाहिजे, पाणी पाहिजे. ते विदाऊट एनर्जी जर मी खाऊन टाकलं, निंबू पाणी पिलं, मीठ होतं पण एनर्जी नव्हतं. असे जर हायजिनिक सोर्सेस घेतले ना तर माणसाची 1,00,000 कॅलरी असेच कमी राहतात. कठीण नाही आहे, पण थोडंसं हे मिनिट टू मिनिट डिसिजन मेकिंग असतो फक्त वयानुसार. नाही सर, तो जो एक फेमस फॉर्म्युला सांगतात की कॅलरी इनटेक जेवढा आहे त्याच्यापेक्षा कॅलरी एक्सपेंडिचर तुमचं, त्याला सिको म्हणतो, कॅलरी इन कॅलरी आउट. ते सांगता जरा थोडंसं, म्हणजे ते कसं प्रत्येकजण आपण हे करू शकतो. हा व्यवहार जो असतो ना की मी जेवढं खाल्लं तेवढं आउटपुट करतो, त्याच्यातलं 80 ते 90% जे आउटपुट होतो ते आपल्या शरीराला वॉर्म ठेवायला, आपण वॉर्म ब्लडेड ॲनिमल्स आहोत. आणि सेकंड आपले बेसिक फंक्शनिंग ऑर्गन्सला ह्याच्यासाठीच 90%चा 10% एक्सरसाइजला जातो. जर आपण 2000 कॅलरी बघतो माणसाला, साधारण 1800 कॅलरी इज जस्ट टू कीप यू अलाइव्ह. 200 कॅलरी व्यायामचे बजेट असतं आणि त्याच्यावर आपण खाऊन टाकतो. परत भूक लागते ना 1 तास चालून आल्यावर, तर ते बजेटच उपयोग नाही आहे. आउट जे मी म्हणतो, इन आपल्याला गणित करून 1500 पण खाते, तर बॉडीमध्ये रिझर्व्ह 2,00,000 कॅलरी आहे, ते बरोबर काढतं. ते कुठलाही माणूस काढला ना तर 20 किलो तर आहेच फॅट, 1 किलोमधनं 9,000 कॅलरी येतात पोटेन्शियली. तर 1,80,000 रिझर्व्ह सगळ्यांकडे आहे.
दिवसाला आपल्याला 1000 लागतात. 180 दिवसाचा स्टोअर तुझ्याकडे आहे. मग कशासाठी भूक लागते परत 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 परत? भूक लागते कारण ब्लड शुगर कमी होतो. ब्लड शुगरला टॉपअप करायला छोटा रिचार्ज चलता आहे. एवढं मोठं रिचार्जची गरज नाही आहे प्रत्येक वेळेला. पण आपल्याला सवय झाली की 8 वाजता नाश्ता, 1 वाजता लंच आणि 5 वाजता स्नॅक आणि रात्री डिनर. आणि आपण सगळं बसवतो त्याच्यात. मला सगळंच पाहिजे. मग चवची सवय लागते ना. तर हा कॅलरी इक्वेशन एक प्रॉब्लेम असतो की गरज नव्हती खाल्ला कारण आत रिझर्व्ह होता. हो. त्याचा सेकंड प्रॉब्लेम आहे की दर डेकेड ऑफ लाईफमध्ये जेव्हा आपण 20 ते 30 आपला सगळ्यात हाय मेटाबॉलिक रेट असतो. आपण लहानपण नाही मोजू, ॲडल्टहूडमध्ये 20 ते 30मध्ये साधारण तुम्ही तुमच्या बॉडी वेटला 40नी मल्टिप्लाय करू शकता. सपोज तेव्हा तुझं वजन होतं 70 किलो. ऑलमोस्ट 2800 कॅलरीज तुझा बॉडी बर्न करतो ॲट रेस्ट. कारण तो वय तसा आहे, म्हणजे ॲक्टिव्ह आहे, टेस्टोस्टेरोन हाय असतो, सगळं हाय असतं. 30 to 40मध्ये आलं तर ते 400नी ड्रॉप झालं. ऑलमोस्ट 10-15%. जिम कर, रनिंग कर, काही कर. त्याच्यानंतर 40 ते 50 आलं की अजून 10% कमी. तर हे कमी होत होत जेव्हापर्यंत तुझं वय 50 झालं, तुझा मेटाबॉलिक 1800 आहे. पण तुझा ओव्हर कॉन्फिडन्स अजून 2800ला चाललं आहे. हे सगळ्यांबरोबर होतं. कितीतरी लेडीज आमच्याकडे येतात आणि म्हणतात, सर 38ला तर माझं वजन 60 होतं, सगळं छान होतं, तर काय 43 झाला, अचानक माझं वजन 10 किलो वाढलं. काय बदललं नाही. तेच घरचंच चांगलं जेवण खात आहेत, काही तेल वाढवलं नाही, साखर आणि व्यायाम पण करतायत. फरक काय पडला? जेव्हा तुम्ही झोपता ना रात्री, आधी तुमची बॉडी पर मिनिट पर आवर जास्त कॅलरी बर्न करायची. आता ते नाही होत, पण तुम्ही तेवढंच खाताय. तर आता आपल्याला आपल्या जेवणामध्ये एक करेक्शन करायचं. डॉक्टर रमाकांत पांडांनी एक छान बोललं होतं की 30पर्यंत 3 meals इज ओके. आफ्टर दॅट यू हॅव टू रिड्यूस 1 meal इफ यू आर नॉट एक्सरसाइजिंग टू मच. तर हे एक सवय लावायची की नको. आणि बेसिकली 3rd-4th meal तेच असतो, ऑपॉर्च्युनिटी. बेसिकली तेच आहे. घूम फिरके आपल्या सगळ्यांची सवय तीच आहे. का आलं ना की नाही नाही कसं म्हणायचं? नाही कसं. आणि ते आपलं खातिरदारी आहे, कोणीतरी दिलं तुला. मी कितीतरी लोकांच्या घरी जातो, मी आधीच फोन करून सांगतो, उगीचंच काहीतरी देऊ नको, खाणारं मग तुला वाईट वाटणार. तर ते म्हणतात ठीक आहे, काय मागवू मग? मला काही मागवू नको, निंबू पाणी पास आणि 2 बदाम ठेवले तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, खातो मी 2-4 बदाम. पण टेन्शन एवढं नको की काय खाणार, मग असं एवढं कॉम्प्लेक्स प्रश्न नाही आहे. शेवटी सगळं ऊर्जा आहे. आणि मग इथेच मला वाटतं की रोल उपासाचा पण येतो. इंटरमिटंट फास्टिंग जे खूप फेमस आहे. पण मग ते करतानाही तुम्ही दुसरीकडे तुमच्या काही रील्समध्ये म्हणता की जर भूक लागलेली असेल तर ते सिग्नल्स पण तुम्ही त्याचा रिस्पेक्ट केला पाहिजे. तर हे इक्वेशन थोडं उलगडून सांगता? लोक काय करतात, 2 टाईममध्ये 3 टाईममध्ये ह्या विंडोमध्ये बसवा 16-8 वगैरे. ते थोडंसं विचित्र होतं. आता सपोज तुझ्याकडे आज 6 महिन्याची किंवा 8 महिने 1 वर्षाचं बाळ असेल, ते बाळ रडतंय, तुला कळत नाही ते बाळ का रडतंय. बाळाला ॲक्च्युली पाहिजे ग्लुकोज, त्याला पाहिजे मीठ, थोडं प्रोटीन. तू काय देतोय? नाही, मी नाही देणार, आपलं विंडो नाही उघडलं अजून. असं असतं का? त्या बाळाची गरज आहे तेव्हा तू देत नाही आहेस. आता नंतर जेव्हा त्याची विंडो उघडेल, तो मग अर्धा लिटर दूध पिऊन मोकळं होईल. का उपयोग झाला त्याचा मग? तर बॉडी फार सटल सिग्नल्स देतो. 5 वाजता नेहमी त्याला मीठ पाहिजे असतं. आपण ट्रॉपिकल कंट्रीमध्ये जातो जिथं नेहमी स्वेटिंग होत राहतो, पाणी नेहमी कमी होत जातं, पण आपण त्याला चहा पाणी देत राहतो. त्याला पाहिजे मीठ. नाहीतर आपण उघडतो कुठलं तरी नमकीनचा पॅकेट, ते मीठच आहे. सकाळी उठल्यावर 8-9 तास माणूस जेवल्यानंतर प्रोटीन कमी होतो. प्रोटीनच्या ऐवजी आपण त्याला उपमा पोहा देत बसतो. काय त्याच्यात प्रोटीन? तर ह्या सगळ्या सवयीमुळे इन्सुलिन वाढत जातं. बेसिकली इंडियन्सचा प्रॉब्लेम काय ना, आपण गॅदरर आहोत. जेव्हा आपण तरुण असतो ना, आपण 2800 कॅलरीची सवय लागलेली ना, तर त्या 2800मध्ये ना आपलं न्यूट्रिशन्स पूर्ण करतो. पण जसं वय वाढत जातं ते न्यूट्रिशनचा बजेट, आपल्याला कॅलरी बजेट 1800 करून न्यूट्रिशन तेवढंच पाहिजे. म्हणून हे प्रोटीन पावडर, B12 सप्लिमेंट, D3 हे सगळं आम्ही का देतो? कारण तुम्ही आता 2800 नाही खाऊ शकत. त्या 1800मध्ये सगळं संपवायचं आहे. पण तेवढा नॉलेज प्रिसिजन नसतो लोकांना. ते दूध का पित राहतात? कारण इंडियनची सवय असते, कुठल्याही प्रकारची भूक आधी वरण भात, पोळी भाजी, ह्याच्यातनं पोट नाही भरलं तर दुधातलं पोट नाही भरलं नमकीन नाही झालं काहीतरी गोड झालं चाट. हे 5-6 आयटम रोज आणि हळूहळूची सवय लागते. हे वाईट नाही आहे, पण हे ज्याची उंची वाढणार आहे तरुण पोराला, ठीक आहे ना, तुमचं वय 40 आहे, तुम्ही हे 6 आयटम रोज खाणार,
2800 कॅलरी तर बरोबर. त्रास होणार. तर आपल्याला हळूहळू विषय काय वाईट नाही आहे, आमचं वय वाढलं आहे हे ॲक्सेप्टन्स पाहिजे. वजन का वाढलं आहे? कारण वयानुसार तुम्ही करेक्शन आणलेलं नाही आहे. सोपं आहे ते. राईट. हे एवढे मोठे मोठे शब्द फास्टिंग बिस्टिंग वापरायची गरजच नाही आहे. भूक असेल तेव्हा तेवढं. आता माझे को फाउंडर आहे, त्याची आई 80 वर्षाची आहे. तिला जेव्हा भूक लागते ना, ती बरोबर किचनमध्ये जाऊन एक डिंकाचा लाडू घेऊन येणार. तिला ते सिग्नलिंग एवढं क्लिअरली कळतं ना, की माझ्या शरीरात काय कमी आहे. कारण तिची पचनशक्ती एवढी कमी झाली आहे ना त्या वयाला, की तिला प्रिसाईज व्हावं लागतं. ती 2800 सोड, ती 1200 पण कॅलरी खाऊ नाही शकत. पण तरी पण ते एवढंसं खातात. पण ते प्रिसाईजली खातात. ते आपल्याला ना ते या वयाला अजून झेपलेलं नाही आहे. व्यायामाशिवाय पण वेट लॉस करता येऊ शकतं. म्हणजे तुम्ही स्वतःनी पण मला वाटतं मागे 4 महिन्यात 12 किलो वजन हे कमी केलेलं. पण मग ह्याचं थोडं एक्सप्लेनेशन देता. म्हणजे मग लोक म्हणतील मग कशाला व्यायाम करायचा, आम्ही वेट लॉसवरच फोकस करतो, व्यायामाशिवायच्या वेट लॉसवरच. हो, आता मी सिम्पल आहे ना. सपोज आता माझ्या घरी एक गोल्डन रिट्रीव्हर डॉगी आहे. तिचं वय आता 10 झालेलं आहे. काय ना काहीतरी थोडंसं दुखत असतं. तिचं वजन जर वाढलं तर मी काय करणार, तिला खाली जाऊन राऊंड पळवणार, पायऱ्या चढवणार, डोंगरावर नेणार, पाठीवर वजन लावणार आणि घरी येऊन खाऊ नाही घालणार. चालतं कसं? ती वेडी होणार की नाही? त्याच्याऐवजी मी घरीच बसून तिचं भात अर्धं केलं, जे काय चिकन खाते ते अर्धं केलं हळूहळू. तिला थोडे विटॅमिन सप्लिमेंट्स दिले ताकी तिला भूक नाही लागेल. तर 1 आठवड्यात 2 आठवड्यात हळूहळू तिचं वजन कमी व्हायला लागेल. तेच लॉजिक आपल्याला का नाही आपलं होत? कारण आपण प्रोसेसला ॲक्सेलरेट करण्यामागे लागलो असतो, की त्याला 3 महिने लागले ना, मी 1.5 महिन्यात करून दाखवतो. का? कारण मी जिमला जाईल. जिमला गेल्यावर तुम्ही भूक वाढून आला, परत मायक्रोन्युट्रिएंट्स कमी झाले, सगळं कमी झालं, तहान लागली, भूक वाढली आणि तुम्हाला तर आधीच कळत नाही आहे की तुम्हाला भूक कशाची लागते. मग तुम्ही प्रोटीन ठुसत बसता 100 ग्रॅम. गरज काय होती? घरी बस, भूकला कमी कर, आपोआप बॉडी त्या 1,80,000वरनं ऊर्जा काढेल आणि ओव्हर अ पिरियड ऑफ 3 to 6 months तुझे 5-7 किलो कमी होतात. पण लोकांना पॅसिव्ह प्रोसेस वेट लॉस नको असतं, त्यांना ॲक्टिव्ह प्रोसेस पाहिजे. मी काय करू ज्याच्यानी म्हटलं वेट लॉस होईल? तुला काय करायची गरज नाही आहे. ते 1800 कॅलरी जे बॉडी BMRमधनं बर्न करतो ना, त्याच्यानी वेट लॉस होतो. ऑफकोर्स ह्याला एक कॅवेट असतो, की जेव्हा फार लठ्ठपणा असतं, की जेव्हा मसल फार कमी असतो, तेव्हा मेटाबॉलिक रेट फार कमी होतो, 800-900 कॅलरी. अशा लोकांना थोडंसं व्यायाम करावा लागतो. आता जे 55-60च्या वर लेडीज असतात, त्यांना आम्ही थोडंसं व्यायाम करवतो, सूर्यनमस्कार करवतो. त्याला मसल ॲक्टिवेशन म्हणतो. कारण ह्या लोकांचे मेटाबॉलिक रेट एवढं कमी असतं, की कमी खाऊनसुद्धा वेट लॉस होत नाही. तर त्यांना थोडंसं मसल ॲक्टिवेट करायला आम्ही व्यायाम देतो. पण घरगुती व्यायाम सुरुवातीला पहिले 2-3 महिने. एकदा बॉडी पहिले 10% चरबी कमी झाला ना, की मग प्रोटीन वाढून जिमला जा. घाई नाही आहे, पण पहिले 10% वेट लॉस झालं पाहिजे. म्हणजे हे टप्प्याटप्प्याने व्यायाम कधी इंट्रोड्यूस करायचं त्याचं एक टायमिंग आहे. म्हणजे फ्रॉम डे 1 ते करण्यापेक्षा तुम्ही हळूहळू टप्प्याटप्प्याने करू शकता. 3 स्टेपमध्ये करतो. फर्स्ट असतो, आम्ही त्याला मोठी गाय बोलते. ये मोटी गाय रहता है, गाय जैसा 40% चर्बी. मोटी गाय को खाना घास कम दिया तो वो पतली गाय बनता है. पतली सगळे हाडं दिसायला लागतात 3 महिन्यात. त्याच्यानंतर प्रोटीन आणि व्यायाम चालू केलं तर तो घोडा होतो. कारण मसल वाढतं व्यायाम आणि प्रोटीनमुळे. आणि घोडा झाल्यावर मग तगडा घोडा व्हायचा. तगडा घोडा म्हणजे काय? त्या गाय आणि घोड्याचं वजन सेम आहे 300 किलो, पण घोड्यामध्ये 80 ते 90% मसल आहे, गायमध्ये 40%. आपलं गोल शेवटी वेट लॉस नाहीच आहे. कारण वेट उंचीसारखी असते, ते ज्या प्रीडेस्टिन्ड लेवल आहे ते जाणारच परत. लोक 2-3 वर्ष टिकवत नाही वेट लॉस. कारण इव्हेंच्युअली जेवढं ते कार्बोहायड्रेट खात होते तेवढं ते प्रोटीन खायला सुरू करतात. तर वेट वाढतंच आणि वरखाली होता तो, ट्रॅव्हल येतं, काय ना काहीतरी लग्न येतात, होतं. पण घोड्याचं वजन मसलमध्ये असतो, गायचं वजन चरबीमध्ये. अनहेल्दी काय आहे? फॅट. आपल्याला फॅट लॉस करून मसल वाढवायचं, म्हणून वजनाच्या मागे पळायचं नाही. पण व्यायाम हा सगळ्यात महत्त्वाचा, की व्यायाम सुरुवातीला नाही करायचा. तो शरीर ॲज इट इज त्रासलेला आहे, त्याला 10 गोष्टी कमी पडल्यात, त्याच्यावर तुम्ही 1 तास चालून येत आहे, त्याच्यात मीठ कमी झालं, तर B12 कमी झालं, D3 कमी झालं, सगळंच त्रासलं, ऊर्जा कमी झालं, आणि मग तू म्हणणार मी खाऊ नाही घालणार. अरे मग ते दर 3ऱ्या-4थ्या दिवशी तुला एवढं त्रास देईल की तुम्ही जाऊन हॉटेलमध्ये खाऊन येणार, कारण भूक लागते.
चुकलेलं नाही आहे, पण एक ओबीस माणसाला दोन्ही हे बघ फॅटला एक म्हण असते, मसल हॅज टू बी फेड. जेव्हा मसलला आम्ही मोबिलाइज करतो त्याला फीड करावा लागतो. फॅट हॅज टू बी स्टार्व्ड. हे सिम्पल डिव्हिजन आहे दोन्ही टिश्यूजच्या. फॅटला कमी करायचं तर कमी खाऊ घाला, मसल वाढवायचं तर खाऊन व्यायाम करा. हे न खाऊन व्यायाम करून उपाशी राहणे म्हणजे मसल लॉस. कशाला करताय ते? बरोबर. कारण उगीच छळायचं नाही स्वतःला. आधी सोपं 1-2 आठवडे आता मी हॉलिडेला जाऊन आलो, बरंच खाऊन आलो तिकडे, 2-3 किलो वाढवून आलो. एक 20,000 कॅलरी खाऊन आलो आम्ही त्या 15 दिवसात. आता आलोय परत. मी काय सरळ जिमला गेलो का? नाही. माझे इन्सुलिन लेवल वाढले होते, माझा ॲसिडिटी वाढलं होतं, सगळं त्रास झाला. कारण शरीराला छळून आलं, एवढं ट्रॅव्हल, नाईटचे फ्लाईट वगैरे. काय केलं मी 2 आठवडे? घरी बसलो, घरचं छोटंसं जेवण खाल्लं आपलं, थोडं थोडं खात, सॅलड बिलड वगैरे. आपोआप 2 आठवडे माझे इन्सुलिन कमी झालं, माझं सगळं कमी, ते वजन उतरून गेलं. काय जिमला जाऊन 2 तास केलं का? काय नाही. पण जेव्हा मी 22 ते 25 वयाचा होतो ते दोन्ही करता आलं असतं, कारण मेटाबॉलिक रेट 2800 होतं ना. आता नाही आहे. तर वयानुसार वेट लॉस करायचं, वयानुसार व्यायाम करायचा. हा, तर मेटाबॉलिझम हे फार इंटरेस्टिंग वाटतं आहे. तर हा आपला मेटाबॉलिक रेट कमी झाला आहे आफ्टर 30s किंवा इन 40s, ह्याच्या काही सिग्नल्स बॉडी देते तुम्हाला? म्हणजे काय भूक लागत नाही, जास्ती लागते, काय होतं नेमकं? नाही, सरळ वेट वाढायला लागतो. तुम्ही तेच जेवताय, चुकत नाही. तुमचा शेप आणि वेट बदलायला लागले, तुमचे एनर्जी लेवल कमी व्हायला लागले. बेसिकली तुमचे जेनेटिक्स आता तुमच्याबरोबर कॅचअप करतायत. ओके. तुम्ही तेच जेवताय. हे बघा, प्रत्येक माणूस आपल्या वर्षभरात 1 kgला 10,000 कॅलरी खातो साधारण. तेव्हा तुझं वजन 25-30 वयाला तुझं वजन होतं 70. 10,000 कॅलरीच्या 7 लाख कॅलरी वर्षाला तू खात होता. आणि त्या वेळेला थोडंसं अजून बाहेर जाणं होतं, तर 8 लाख खाऊन सुद्धा तुझं वजन 70 होतं. पण आता 40ला काय होतं? ते 8 लाख जे तू खातोय ते आता वजन 80 होऊन जातं, कारण बॉडीला ते बर्न करता येत नाही. ओके. तुमच्या मनात काय, मी कमी खातो, पण हे नाही होत. किती दिवस कमी? कारण सवय लागलेली ना 8 लाख कॅलरी खायची, तर ते 7 लाखाची सवय लावून घ्यावी लागते. नाही लावली तर प्रत्येक वेळेला वेट लॉस केलं, परत वेट वाढलं, परत वेट लॉस केलं, परत कारण तुम्ही 2-3 लाख कॅलरी फक्त तात्पुरता कमी केले होते. राईट. यू हॅव टू गेट यूज टू इटिंग लेस ॲज अ होल, ॲज अ प्रोसेस. सर, हे प्रोटीन रिच डाएट याबद्दल खूप सारी रील्स असतात, सगळी माहिती असते, आणि याच्याबद्दल अनेक लोकांना गैरसमज आहेत की प्रोटीनमध्ये काय काय खाल्लं पाहिजे. व्हेजिटेरियन जर असेल समजा, तो तर काही एग्स खाणार नाही आहे, तो चिकन मासे खाणार नाही आहे, पण मग दुसरीकडे ते प्रोटीन पावडर शेक्स घ्यायचे का नाही घ्यायचे, त्याबद्दलही खूप शंका आहेत. थोडं सांगाल याबद्दल? जर शिक्षित माणूस असेल ना, तर त्याला कळेल की त्याच्या डाएटमध्ये 30 ग्रॅमच्या वर मिळत नाही आहे. मी सगळ्यांना सांगतो, तुम्ही ChatGPT उघडा, कुठलाही AI ॲप उघडा आणि त्याच्यावर टाईप करा की तुम्ही काय काय खाताय 7 दिवस, आणि ॲव्हरेज काढा की तुमचं प्रोटीन किती येतं. आणि तुम्हाला कळेल की तुम्ही बाहेर गेला ना जेवायला, त्याच्याशिवाय तुमचे प्रोटीन नीड मीट होत नाही. कारण तुम्ही जाऊन पनीर खाता, हे खाता, जे काय असेल, कॅलरी रिच प्रोटीन खूप खातात लोक, त्याच्यात तेलकट वगैरे, आणि ते म्हणतात मी माझं प्रोटीन तिथून येतं. ते फार महाग प्रोटीन आहे. स्पेशली तुमच्या जेनेटिक्समध्ये डायबिटीज, कोलेस्ट्रॉल असेल तर तुम्हाला क्लीन प्रोटीन घ्यावा लागतो. क्लीन आपल्याला तुमच्या वजनाच्या 0.8 to 1 ग्रॅम पर kg तर पाहिजे. हे कॉमन सेन्स आहे. नाहीतर तुम्ही कार्ब आणि ऑइल जास्त खाणार आणि त्याच्यामुळे काय ना काहीतरी तुमच्या जीन्समध्ये ॲक्टिवेट होणार. हे तेच मी सांगतो की फार नॉलेज नाही लागत. प्रोटीनचे 4-5 प्रकारचे सोर्स असतात, आणि तुम्ही कुठल्याही हॉस्पिटलमध्ये पेशंट ॲडमिट झालं की ते काय देतात आधी IV मध्ये? ग्लुकोज आणि सोडियम, त्याच्याबरोबर तिसरा एक प्रोटीनचा डब्बा देतात. कारण प्रोटीन एनर्जी मॅलनरिशमेंट म्हणजे मसल लॉस ते होतो. पण काय, हॉस्पिटलच्या बाहेर हे लगेच होत नाही ना. प्रोटीन लॉसचा सिम्टम इमिजिएट नसतो. हे वर्षांवर जेव्हा पोट बाहेर येतं, हा प्रोटीन डेफिशियन्सी आहे. सगळे खड्डे होणे इकडे छातीमध्ये, हे प्रोटीन डेफिशियन्सी. सगळ्यांचे मागचे बॅकसाईड आहे पूर्ण फ्लॅट होऊन जातो. का? कारण ते ग्लुटस पूर्ण फ्लॅट झालं आहे, मसल लॉस. हे का झालं आहे? हे बेसिकली झालं आहे, तुमची ॲक्टिव्हिटी आहे पण प्रोटीन डेफिशियन्सी झाली. कारण तुम्ही रोज 30 ग्रॅम जेव्हा प्रोटीन कमी खाता, महिन्याला तो 1 किलो झाला, वर्षाला 12 किलो ऑफ प्रोटीन जे तुला खायला पाहिजे होतं, 12,000 ग्रॅम, ते तुझ्या त्या 7 लाखाच्या बजेटमध्ये फक्त 60,000 होतं, पण तुम्ही नाही घेतलं. त्याच्यामुळे ते बॉडी पार्ट जो होता तो स्टार्व झाला, मॅलनरिश झाला. तर एवढी सोपी गोष्ट आहे की जाऊन ते 20 ग्रॅम प्रोटीन शेक घ्या,
बरेच ब्रँड आहेत आता ज्यांनी हीट स्टेबल प्रोटीन बनवलं. आता ट्रू नेटिव्ह एक ब्रँड आहे, त्यांनी हीट स्टेबल, ज्यांना नाही घ्यायचं वेगळं प्रोटीन पावडर, तेच डाळमध्ये घालून टाकायचं, उपमामध्ये घालून टाकायचं, ते कुक करायचं प्रोटीन, 15 ग्राम येऊन जातं. कारण खूप सिनियर्स आहेत जे ऐकायला तयार नसतात, तर त्यांनी घाला, ते जेवणामध्येच घालून टाका 15 ग्राम. पण जे सेन्सिबल आहेत ना, ते क्वाइटली एक 20 ग्रॅम. मी नेहमी म्हणतो प्रोटीन तेव्हा घ्या जेव्हा तुम्हाला सिम्प्टोमॅटिकली डॉक्टरला लिहून नाही द्यावं लागेल. एक पॉईंटपर्यंत पोचला ना की मग तर मला काय डबल डोस द्यावा लागेल. तेव्हा तुमच्या ऑलरेडी कार्बोहायड्रेट ऑइल खाऊन खाऊन लिव्हर अँड किडनीवर प्रेशर आल्यामुळे मला प्रोटीन देता येत नाही. आणि मग तुम्ही म्हणता अच्छा प्रोटीननी किडनी खराब होतो. ते किडनी खराब झालं आहे तुमच्या डायबिटीजमुळे, किडनी खराब झालं आहे प्रोटीन डेफिशियन्सीमुळे, आणि तुम्ही आता नाव ठेवलं आहे प्रोटीनला. राईट. ते 1.6 ग्रॅम पर kg हे गव्हर्नमेंटने सांगितलं, ह्याच्यावर जायचं नाही. पण त्याच्यावर कोण जात आहे? माझं वजन जर 80 आहे, ते किती झालं 130-140 ग्रॅमच्यावर मी आयुष्यात कधी, आम्ही 80 ग्रॅम चुकून घेतो, बस झालं ना. आपण कुठे एवढं बॉडी बिल्डिंग करतोय? सामान्य माणसाला एक 80 ग्रॅम प्रोटीनचा हिशोब काढलाच पाहिजे. ओके. नाही पण मग ते जे तुम्ही आत्ता म्हटलं बॉडी बिल्डिंग, त्याच्यावरून ते येतं की तेवढा जर तुम्ही व्यायाम करत असाल तर तेवढं प्रोटीन घ्या. त्याची गरज 1.2-1.4 ग्रॅम आहे पर kg. हे बघ 0.8 पाहिजेच पाहिजे. अजून 0.2 लागतो डेफिशियन्सी क्लिअर करायला, जे तुम्ही मागच्या 2-3 वर्षापासून घेत नव्हता. तर मसल बिल्ड करण्यासाठी सरप्लस लागतो, तर तो 0.2. डायबिटीज असेल तर 1.2, कारण तेवढं तुम्ही कार्ब खाऊ शकत नाही, तर कार्बला बफर करायला प्रोटीन. तर 1.2 मोस्ट लोकांना पुरतं, 70 किलो 80 किलो. पण लोक कुठे चुकतात, त्यांचं वजन सपोज ओव्हरवेट आहे, 100 किलो मांड, त्याला वेट लॉस करायचं आहे, तो चूक काय करतो, तो 100 किलोला 1.2नी मल्टिप्लाय करतो आणि 120 ग्रॅम घ्यायला सुरू करतो. ते अननेसेसरी आहे. आपल्याला फॅट फ्री मास, जो मसल मास आहे, त्याला 1.2 to 1.4नी मल्टिप्लाय करायचं. आता माझी बॉडी आहे, माझं वजन 80 आहे, 80ला जर मल्टिप्लाय केलं तर माझं मसल मास जवळपास 60-65 kg आहे. त्याच्यावर मल्टिप्लाय केलं 1.2 तर 80च येतं. इट इज ॲक्च्युली 1 ग्रॅम पर kg इज इनफ. तो फॅट फ्री मासला लागतो. लोक काय करतात, मल्टिप्लाय फुल वेट, म्हणजे तुम्ही फॅटला परत खाऊ घालताय उगी, आणि तुम्ही का वापरताय, कारण त्याच्यानी पोट भरून राहतो. अरे पण ते का भरतंय, शेवटी ते कॅलरीच आहे. तेव्हा म्हणतो ना, तू बॉडी बिल्डिंग करत नाही आहेस, तर ते प्रोटीनच्या स्तरावर जाऊन मसल नाही बनते, ते शेवटी फॅटलाच आहे. तर लोक नाव बदलत आहेत, कार्बोहायड्रेट इन टू प्रोटीन. इट्स नॉट नेसेसरी. बेसिक प्रोटीन, सकाळी थोडं प्रोटीन काही घ्या. आता माझा ब्रँड 1 किलो बिटच आहे, त्याचे प्रोटीन सिरियल आहेत. उगीच लोक काय करतात, ते आता केलॉग्स आला इंडियामध्ये, केलॉग्सच्या मध्ये प्रोटीन नाहीच आहे, तर ते दुधामधनं प्रोटीन, परत दूध प्रोटीनमध्ये लॅक्टोज आणि फॅट खूप आहे. तर वी कॅनॉट अफोर्ड इट आफ्टर सर्टन एज. तर आपल्याला हळूहळू असे आयसोलेटेड सोर्सेस ऑफ प्रोटीन घ्यायचे आहेत, ज्याच्यामधनं प्युअर प्रोटीन. डाळ एक ठीक आहे, डाळमधनं काय एक 20-30 ग्रॅम येतात. अंडं खाणार नाही तर कठीणच पडतं. ड्रायफ्रूट्स येतात, सोया असतो, टोफू असतो, पण हे नेटिव्ह फूड नाही आहेत, लोक नाही खात तेवढे, तर कठीणच आहे. नेटिव्ह इंडियन व्हेजिटेरियन डाएटमध्ये तर कठीणच आहे. म्हणून हे सप्लिमेंट्स नॉन निगोशिएबल आहेत. ओके सर, एक फायनल टेकअवे, म्हणजे तुम्ही एवढं सगळं अर्धा पाऊण तास आपण चर्चा करतोय, खूप सारे टेकअवेज मिळाले, पण तरी पण आपल्या सगळ्यांनाच क्विक सोल्युशनची एक हे झाली आहे. आपला पॉडकास्ट बघून समजा कोणी ठरवलं की त्यांना वेट लॉस मनावर घ्यायचे, आता इनफ इज इनफ, पुढच्या 7 दिवसात किंवा पुढच्या महिन्याभरात त्यांनी काय स्टेप्स घेतल्या पाहिजेत आणि काय जर्नी सुरू केली पाहिजे, तुम्ही काय सजेस्ट कराल? फर्स्ट, व्यायाम बंद करा. फर्स्ट स्टेप. ॲटलिस्ट तान्विक जो व्यायाम असतो, म्हणजे हेवी वेट ट्रेनिंग किंवा कुठलाही व्यायाम 1 तासाच्या वर, घाम काढणे, टेकडीवर जाणे, हे सगळं बंद करा. घरी बसा, बॉडीला सेटल होऊ द्या, मायक्रोन्यूट्रिएंट प्रिस्क्रिप्शन घ्या डॉक्टरकडनं, ब्लड टेस्ट करा, बॉडीला शांत होऊ द्या. आधी 1 महिन्यात बॉडी पूर्ण स्टेबल होतो, भूक 0 होऊन जाते. त्याच्यानंतर कॅलरी नेगेटिव्ह फूड्सचं प्रमाण वाढवा जेवणामध्ये. बॉडीला कॅलरी नेगेटिव्ह वाढवताच येत नाही जेव्हा पण तुम्ही धावपळ वाढवताय. तर आधी ते सॅलेड, फायबर सगळं वाढवा आरामात. 1-1.5-2 महिन्यामध्ये बॉडी शांत होऊन जाईल. मग 10 किलो कमी झाल्यावर 1-3-4 महिन्यात मग आपण व्यायाम चालू करू. सगळ्यात महत्त्वाची, सगळ्यात मोठी चूक असते, मला वेट लॉस करायचं, मी जिम जॉईन करणार नाही. एक 10% लोकांमध्ये फरक पडतो ज्यांच्यामध्ये मसल पेशी जास्त आहे. मी 10,000 स्टेप करणार, जिम जाणार. अरे थांब ना राजा, घरी बस,
कमी खायची सवय लाव. एक आठवण ठेव, त्या कमेंटमध्ये लाव तिथे, डाएट डिसाइड्स वेट, एक्सरसाइज डिसाइड्स शेप. डाएट डिसाइड्स वेट, एक्सरसाइज डिसाइड्स शेप. घोडा आणि गायमध्ये फरक वजनाचा नाही आहे, आकारचा आहे. आकार का बदलला आहे? कारण घोडा व्यायाम करतो आणि गाय व्यायाम नाही करत. फरक वजनाचा. दोघे घासच खात आहेत. फरक एवढा आहे की घोडा थोडासा घास खातो, थोडासा चणे खातो, त्याच्यामुळे त्याचा मसल आहे. गाय फक्त घास खाते. विषय काय दोन्ही ॲनिमल्समध्ये? इट इज द एक्सरसाइज. म्हणून शेप. तर अगर जर जाड माणसाला आपल्याला शेपसुद्धा बदलायचं आणि वेटसुद्धा बदलायचं आहे, सुरुवातीला कमी खाऊ, नंतर प्रोटीन आणि व्यायाम करू. घोडा व्हायला वेळ लागत नाही. मनापासून थँक्स सर. तुम्ही वेळात वेळ काढून आला तुमच्या सुपर बिझी शेड्यूलमधनं, कारण तुमच्या अपॉइंटमेंट्स किती ते तुम्ही सांगितलं मला आधी, त्याच्यावरनं मला अंदाज आला आहे फक्त. तर एवढ्या बिझी शेड्यूलमधनं वेळात वेळ काढून आलात आणि इतके सगळे इन्साईट्स दिलेत आम्हाला सगळ्या प्रेक्षकांनाही. तुमचे मनापासून थँक्स. नाही, माझ्या लोकांना फक्त एकच प्रार्थना आहे की प्लीज आपल्या 16 ते 18 ते 22 वर्षाच्या मुलांना लेक्चर मारू नका. स्वतः थोडं काहीतरी करा. पोरं ऑटोमॅटिकली करतात. इंग्लिशमध्ये एक म्हण असते, चिल्ड्रन नेवर लिसन बट दे ऑलवेज इमिटेट. तुम्ही जे आत्ता कराल ते पोरगं 20 वर्षानंतर करेल. पण जर तुम्हीच इथं बसून फक्त लेक्चर झाडणार की तू असं कर, तू असं कर, नाही होत. माझ्या आईवडिलांनी स्वतः केलेलं आहे. आज 75 वयाला एक गोळी नाही आहे. डोंगर चढतायत, हिमालय जातात, जग फिरतात. का? कारण त्यांनी 50च्या नंतर प्रोटीन चालू केलं, कार्बोहायड्रेट, तेल, दारू हे सगळं कचरा काढून टाकलं. ऑटोमॅटिकली ते त्या पिढीमध्ये सक्सेस असून सुद्धा दे हॅव बीन सक्सेसफुल एजिंग. तर तुम्हाला जर करायचं असेल तर प्लीज बेसिक गोष्टी तुमच्या आयुष्यात आणा. क्लीनअप करा. पोरं रोज बघतायत तुमच्याकडे, तर तुम्ही एक्झाम्पल चांगलं सेट करा. येस, थँक्यू. आपल्या सगळ्या प्रेक्षकांनाही विचारूया, तुम्हाला हा सगळा एपिसोड कसा वाटला? वेट लॉस, ओबेसिटीकडे बघण्याचा मला असं वाटतं की डॉक्टर मल्हार यांचा दृष्टिकोन, ॲप्रोच हा खरंच वेगळा आहे. त्यामुळे तो सगळा त्यांच्याकडनं समजून घेणं, जाणून घेणं आणि त्यामागचं सायन्स काय आहे नेमकं, म्हणजे अनेकांचं आपलं वजन कमी होत नाही समस्या असते, ती कुठून उद्भवते, त्याचा रूट कॉज काय आहे, त्याच्यावर आज आपण चर्चा केली. तुमच्या मनात अर्थातच शंका असणार आहेत, प्रश्न असणार आहेत, आम्हाला नक्की कमेंट्समध्ये विचारा. आम्ही त्याची उत्तरं डॉक्टर मल्हार यांच्याकडनं घेऊन त्याची उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करू. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर आणि इंटरेस्टिंग गेस्टसोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.